येथे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणबाबत मोठी घोषणा केली। इराणच्या ऊर्जा प्रकल्पांवरील हल्ले 5 दिवसांसाठी पुढे ढकला असे आदेश डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या लष्कराला दिलेत। इराणच्या विद्युत आणि ऊर्जा प्रकल्पावरील कोणताही आणि सर्वच लष्करी हल्ले 5 दिवस पुढे ढकलायचे असं ट्रम्प यांनी म्हटलं। इराणची गेले 2 दिवस सौहार्दपूर्ण संवाद सुरू असल्याने हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे। इराण हे युद्ध पूर्णतः हरू शकत नाही आणि अमेरिका हे युद्ध पूर्णतः जिंकू शकत नाही अशाच प्रकारची परिस्थिती असल्यामुळे या युद्धाचा शेवट या दोन्ही राष्ट्रांना एक एक पाऊल मागे सरकूनच करावा लागणार आहे। त्याच अनुषंगानं जरी दबाव तंत्राचा भाग बनून डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं असलं की 48 तासाच्या आत जर स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ पूर्णतः खाली केलं नाही तर आम्ही इराण विरुद्ध पॉवर प्रोजेक्ट्सवर जबरदस्त हल्ले करू, तरी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून आमच्या चर्चा सुरू आहेत आणि पुढच्या 5 दिवस आम्ही अशा प्रकारचा हल्ला करणार नाही।